दक्षिण कोकणचं पंढरपूर म्हणून ख्याती पावलेल्या व लोटांगणाची जत्रा म्हणून प्रसिद्ध असलेल्या सावंतवाडी तालुक्यातील सोनुर्ली येथील श्रीदेवी माऊलीचा वार्षिक जत्रोत्सव उद्या मंगळवार 28 नोव्हेंबरला होत आहे। नवसाला पावणाऱ्या व दक्षिण कोकणचं प्रतिपंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोनुर्ली येथील श्रीदेवी माऊलीचा जत्रोत्सव हा लोटांगणासाठी सिंधुदुर्गसह कोकणात प्रसिद्ध आहे। भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या देवीच्या चरणी जत्रोत्सवानिमित्त अनेक भक्त लीन होतात। त्यामुळे या देवी माऊलीची महती दिवसेंदिवस वाढत आहे। अशा या देवी माऊलीचा वार्षिक जत्रोत्सव 28 नोव्हेंबरला साजरा होत आहे। रात्री लोटांगण घालत भक्तगण नवस फिरणार आहेत। जत्रोत्सव सुरळीत पार पाडण्यासाठी जत्रोत्सवाच्या योग्य नियोजनासाठी देवस्थान कमिटी, पोलीस प्रशासन, एसटी महामंडळ, आरोग्य विभाग सज्ज झाला आहे। सोमवारी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी माजी नगराध्यक्षा पल्लवी केसरकर यांनी देवीचं दर्शन घेतलं। दीपक केसरकर यांनी ग्रामस्थांकडून जत्रोत्सवाचा आढावा घेत विचारपूस केली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।